Good morning, students. Today we are going to learn that lesson name was evolution. Lesson name was evolution. Evolution meaning काय होतं? उत्क्रांती. म्हणजे हळूहळू होणारे जे बदल असतात त्याला आपण काय म्हणत असतो? उत्क्रांती म्हणत असतो. त्यालाच आपण रिव्हॉल्युशन असं म्हणत असतो किंवा इव्होल्युशन. त्याला काय म्हणतो आपण? इव्होल्युशन असं म्हणत असतो. आणि इव्होल्युशन इट्स मिनिंग इज दॅट ग्रॅज्युअली चेंजेस. इट्स मिनिंग इज दॅट gradually changes. So everybody open the page number 15, 16, 17 and 18. Page number 15, 16, 17 and 18. On the page number 15 there is a one title. That title name was the evolution. In the evolution we are going to learn 3 points. That name was the concept of evolution. म्हणजे evolution ची concept काय आहे, ती संकल्पना काय आहे. देन द स्टेजेस ऑफ इव्हॉल्युशन ऑफ ॲनिमल्स. ॲनिमल्समध्ये उत्क्रांती कशी झालेली आहे, ॲनिमल्समध्ये कोणकोणत्या पद्धतीने बदल झालेले आहेत ते आपण बघणार आहोत. देन ॲपीज म्हणजे काय होतं? एक माकडासारखा एक जो प्राणी असतो, एक मोठा माकडासारखा प्राणी पण त्याला शेपटी नसलेला, या स्टेजमध्ये आपण कसं आलेलो आहोत, प्राण्याचं या स्टेजमध्ये कसं रूपांतर झालेलं आहे आणि या स्टेजचं मानवामध्ये कसं रूपांतर झालेलं आहे हे आपण या लेसनमध्ये बघणार आहोत. दॅट लेसन नेम वॉज इव्हॉल्युशन. The concept of evolution, the stages of evolution of animals and apes. Number 4.1 means the concept of evolution. The concept of evolution. Now we have to going to learn the concept of evolution. The word evolution is generally understood to mean a gradual and continuous changes. Evolution in the plant and animals world can be explained in the following manner. In the process of survival by adapting to environmental changes, certain internal physical changes occur in some animals of the species. Over a period of time, these internal changes become inherited characteristics seen in the all following generations. Thus, a new species with characteristics different from the original may created such. Listen, everybody pay attention here. The word evolution, what is the meaning of the evolution? Evolution, its meaning is that gradually changes in anything. Gradually changes in anything. That is we call the evolutions. Listen, the word evolution is generally understood. सर्वसामान्य आपण त्याचा meaning करतो, समजून घेत असतो. To mean gradual and continuous changes. Gradual and continuous changes म्हणजे हळूहळू पण सतत होणारे बदल. हळूहळू पण सतत होणारे बदल त्याला आपण काय म्हणतो? इव्होल्युशन. इट्स मिनिंग इव्होल्युशन इन द प्लांट अँड ॲनिमल्स वर्ल्ड कॅन बी एक्सप्लेन इन द फॉलोविंग मॅनर. म्हणजे या देशामध्ये प्लांट म्हणजे वनस्पती किंवा छोटे छोटे जे झाडे जे असतात, प्लांट आणि ॲनिमल्स यांची उत्क्रांती कशी झालेली आहे, त्याच्या विविध प्रकारचं संशोधन कसे झालेले आहे, त्याच्यामध्ये बदल कसे झालेले आहेत, फिजिकली बदल कसा झालेला आहे, इनर बदल कसा झालेला आहे. म्हणजे we have to learn the changes in inner and outer related to the plants and animal. In the process of survival by adapting to environmental changes, certain internal physical changes occur in some animals of species. म्हणजे अशा प्रकारचे काही प्राणी असतात, अशा प्रकारचे काही एक जातीचे प्राणी असतात, एक जातीचे काही वनस्पती असतात. या एक जातीच्या वनस्पतीमध्ये किंवा एक जातीच्या प्राण्यामध्ये कशा प्रकारे हळूहळू बदल झालेला आहे ते आपल्याला इथे पाहायचं आहे. म्हणजे काहीच्यामध्ये तुम्हाला इनर बदल दिसतात, तर काहीच्यामध्ये तुम्हाला आउटर म्हणजे फिजिकल चेंजेस दिसतात. आणि दॅट इज द चेंजेस आर ग्रॅज्युअली, हळूहळू काही बदल होत असतात. तुम्ही जांबाचं झाड बघितलं असेल, जांबाच्या झाडाला आंबा नाही लागलेला आहे किंवा जांबाच्या झाडाला आंब्याचं फळ नाही लागलेलं आहे आणि आंब्याच्या फळाला जांबाचं फळ नाही लागलेलं आहे. याच्यामध्ये काय तर काहीतरी चेंजेस झालेला आहे. एक जनरेशनल स्पीसीज, एक वेगळ्या पद्धतीच्या वेगळ्या झाडामध्ये बदल झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांचं आपण क्लासिफिकेशन केलेलं आहे आंब्याचं झाड आणि जांबाचं झाड. आपण निंबाच्या झाडाला कारले लागलेलं आहे, कारल्याच्या झाडाला वेलीला निंब लागलेलं आहे, असं कधी पाहिलेलं नाही. म्हणजे प्रत्येक झाडांचे काही जे गुणधर्म आहेत म्हणजे यामध्ये हळूहळू जे बदल झालेले आहेत आणि त्याचे स्पीशीज म्हणजे काय त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गट तयार झालेले आहेत. तुम्ही प्राण्यांच्या बाबतीत बघा, तुम्हाला गाय वेगळी दिसतं, म्हैस वेगळी दिसतं आणि बैल वेगळा दिसतो, घोडा वेगळा दिसतो, डॉंकीज किंवा मंकी हे वेगवेगळे तुम्हाला दिसतात.
म्हणजे गायीला आपण बैल नाही म्हणू शकत आणि बैलाला गाय म्हणू शकत नाही. प्रत्येकाचा बॉडी पार्ट हा वेगळा आहे. प्रत्येकाचा इनर पार्ट आणि बॉडी पार्ट आउटर पार्ट हा कसा वेगवेगळा आहेत. म्हणजे याच्यामध्ये काय हळूहळू बदल झालेले आहेत आणि बदल झाल्याच्या नंतर आपण ते वेगवेगळ्या नावाने त्यांना ओळखतो आहोत. तुम्हाला सर्वांना माहीत आहे की सगळ्यात पहिला जो सर्वात पहिल्यांदा एक सूक्ष्मजीव आपल्या पाण्यामध्ये तयार झालेला आहे आणि त्याला आपण प्रोटोझोआ म्हणत असतो. त्याला आपण काय म्हणत असतो? प्रोटोझोआ म्हणत असतो. या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती तयार झालेल्या आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे जीव अस्तित्वात आलेले आहेत हे आपण मान्य करत आहोत. म्हणजे अकॉर्डिंग टू द ग्रेट सायंटिस्ट, अकॉर्डिंग टू द फिलॉसॉफर पर्सन हु इज अ ग्रेट, हु इज अ सर्चर, हु इज अन एक्सपर्ट इन द हिस्ट्री, according to that person we have to understand. Then changes, certain internal physical changes occur in some animals of species. Over a period of time, these internal changes become inherited characteristics seen in the following generation. म्हणजे अशाच प्रकारचे जे काही बदल झालेले आहेत तेच बदल आपण वेगवेगळ्या प्राण्यामध्ये, वेगवेगळ्या वनस्पतीमध्ये, वेगवेगळ्या भागामध्ये आपण ते ओळखत असतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जर एखादी म्हैस असेल तर म्हैस एका म्हशीच्याच पिल्लूमध्ये असतो. म्हणजे याच्यामध्ये जे हळूहळूचे बदल झालेले आहेत ते बदल झालेले आहे आणि त्यानुसारच आपण त्याच्यामध्ये काही चेंजेस घडून आलेले आहे. पूर्वीच्या झाड आपण लावतो तेव्हा छोटं असतं, त्याच्यानंतर हळूहळू ते मोठं होत जातं आणि एक वेळ अशी येतं की ते खूप मोठं झाड झाल्याच्यानंतर आपण त्याच्या सावलीमध्ये राहतो आणि त्या झाडाच्या आपण फळंसुद्धा खातो. त्या झाडावर आपण उदरनिर्वाह पण करू शकतो आणि त्या झाडाच्या खाली आपण एक सेफ जीवन आपण जगण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे याच्यामध्ये जे काही बदल झाले आहेत ते कसे झाले? हळूहळू बदल झालेले आहेत. म्हणजे आपण याला काय म्हणतो? इव्हॉल्युशन म्हणत असतो. देन seen in the all following generation, thus a new species with the characteristic different from the original may be created. आणि मग असं आपल्याला वाटतं की हे सगळे जे प्राणी जे आहेत हे सगळे ओरिजिनल प्राणी आहेत, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल झालेला नाही असं आपण मानत असतो. परंतु जी उत्क्रांतीची जी वेळ आहे, ड्युरेशन पिरियड आहे, हा खूप दीर्घ काळ आहे, हजारो वर्षाचा, लाखो मिलियन्सचा काळ आहे आणि त्यामुळं आपलं त्याच्यामध्ये जे बदल झालेले आहेत ते आपण पाहू शकत नाही. परंतु ग्रॅज्युअली हळूहळू बदल झालेले आहेत, त्यामुळं आपल्याला हे जाणवतं की हा अशा प्रकारचा प्राणी आहे, तो त्या पद्धतीचा प्राणी आहे, हे झाड अशा पद्धतीचं आहे, ते झाड खूप मोठं होतात, ते झाड खूप लहान होतात. काही बघा तुळशी झाड तुम्ही बघा, आंब्याच्या झाडामध्ये तुळशी झाड तुम्ही कधी पाहिलेलं नाही. म्हणजे त्या तुळशीच्या झाडामध्ये जे क्वालिटी जे आहेत, जे जनरेशन्स आहेत, जे काही हेरिटेशन्स आहेत, ते सगळे स्पीसीज कसे आहेत? काय छोटंसं झाड, त्या झाडाची उंची 3 किंवा 4 फूट, त्या झाडाला असणारे पाने, त्या झाडाला असणाऱ्या मंजुळ्या, त्या झाडामध्ये असणारे जे गुणधर्म हे वेगळे. आंब्याचं झाड कधी किती तुम्ही लहान ठेवलं तर ते लहान राहणार, ते वर्षानुवर्षी ते वाढत जाणार आहे आणि खूप मोठा झाड झाल्याच्यानंतर तुम्हाला उन्हापासून संरक्षण मिळणार आहे आणि तुम्हाला उन्हाळ्यामध्ये फळसुद्धा खायला मिळणार आहेत. म्हणजे हे जे प्रत्येक वनस्पतीमध्ये, प्रत्येक प्राण्यामध्ये त्यांचे काय गुणधर्म उतरलेले आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये काही वेगवेगळ्या प्रकारचे हळूहळू बदल झालेले आहेत. त्यालाच आपण काय म्हणत असतो? कॅरेक्टरिस्टिक डिफरंट फ्रॉम द ओरिजिनल मे बी क्रिएटेड. Such a species is usually more evolved than the original one. Sometimes the original species dies out or becomes extinct. Sometimes more than the species evolved from the original one. The first scientist to give us a systematic explanation of the concept of evolution was Charles Darwin. चार्ल्स डार्विनने तुम्हाला काय सांगितलं आहे की उत्क्रांती कशी झालेली आहे, उत्क्रांती सुरुवात कशी झालेली आहे आणि शेवट कसा झालेला असेल, त्यांच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे बदल झालेले आहेत. तुम्ही कधी काही तुम्हाला वस्तू पाहायला मिळतात, काही ओरिजिनल वस्तू असतात, मग त्या ओरिजिनल वस्तूपासून कधी एक वेगळ्या प्रकारची वस्तू तयार होत असतात. कधी त्या ओरिजिनल वस्तूपासून ओरिजिनल वस्तू पाहायला मिळतात, कधी त्या ओरिजिनल वस्तूपासून आपली ओरिजिनल वस्तू पाहायला मिळत नाही. म्हणजे याच्यामध्ये जे काही बदल झालेले आहेत दॅट इज अ ग्रॅज्युअली चेंजेस, दॅट इज अ ग्रॅज्युअली inner changes and outer changes, therefore we call the evolutions. Listen, species is usually more evolved than the original one. काही स्पेसिस म्हणजे ओरिजिनल जे असतात त्याच्यापेक्षा ते वेगळे असतात. समटाईम्स कधी द ओरिजिनल स्पेसिस डाईज आउट, काही ओरिजिनल स्पेसिस मरून जात असतात, और बिकम्स एक्सटिंक्ट आणि काही अस्तित्वात येत असतात. समटाईम्स मोर दॅन वन स्पेसिस इव्हॉल्व फ्रॉम द ओरिजिनल वन. आणि कधी काय होतं, एकापेक्षा जास्त स्पेसिस तयार होत असतात आणि त्या माध्यमातून सुद्धा एक नवीन पेशी तयार होण्याचा प्रयत्न करत असतो. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या उत्क्रांती, वेगवेगळ्या प्रकारचे इव्हेंट्स, वेगवेगळ्या प्रकारच्या स्पेसिस आपण याच्यामध्ये बघितलेल्या आहेत. According to the great explanation or systematic explanation, we had given the systematic explanation related to the
concept of evolution. That person name was Charles Darwin. Charles Darwin. He is a great person. He was a philosopher. Then species which are capable of adapting to environmental changes are able to survive. The ones that cannot do so become extinct in the process of evolution. काही ज्या स्पीसीज असतात, काही ज्या स्पीसीज असतात, काही गुणधर्म असणारे प्राणी असतात किंवा वनस्पती असतात, ते काय असतात त्या वातावरणाला ॲडजस्ट असतात. आता तुम्हाला माहीत असेल वाळवंटामध्ये जर तुम्ही गेले तर तुम्हाला काय असतात, कॅमल दिसतात. परंतु आपल्या भागामध्ये कॅमल दिसत नाही, कारण तिकडलं जे त्याला वातावरण जे आहे एन्व्हायरमेंट आहे त्याला ते सूट झालेलं आहे, कॅपेबल झालेलं आहे. म्हणून त्या जंगलामध्ये काय असतात तुम्हाला वाळवंटामध्ये उंट दिसत असतात, कॅमल दिसत असतात. पण तेच कॅमल आपण आपल्या भागामध्ये कॅमल पाहत नाही. याचं कारण काय का आपल्याकडले असणारं जे वातावरण त्यांना सूट होत नाही. तुम्ही आफ्रिकामध्ये व्हाईट कलरचा एलिफंट बघितला असेल तुम्ही पिक्चरमध्ये किंवा डिस्कवरी चॅनलमध्ये, तुम्ही आफ्रिका या देशामध्ये व्हाईट कलरचा तुम्ही एलिफंट बघितला असेल. पण तो व्हाईट कलरचा एलिफंट तुम्ही आपल्या भारतामध्ये बघितलेला नसेल, कारण भारतामध्ये असणारं जे ॲटमॉस्फिअर आहे किंवा इन्व्हायरमेंट आहे ते वेगळं, आणि दक्षिण आफ्रिकेमध्ये किंवा आफ्रिकेमध्ये जे इन्व्हायरमेंट आहे ते वेगळं. आणि त्यामुळं प्रत्येक इन्व्हायरमेंटमध्ये जे काही प्राणी असतात त्या इन्व्हायरमेंटला ते कॅपेबल असतात, ते ॲक्सेप्टेबल असतात, ॲडॉप्टेबल असतात. म्हणून ते प्राणी त्या वातावरणामध्ये जगतात, आणि काही प्राणी आपल्या वातावरणामध्ये जगू शकत नाही, म्हणून ते आपल्याकडे ते दिसत नाहीत. म्हणजे असे जे काही जे गुणधर्म असतात, असे जे काही स्पीसीज असतात ते सगळे अकॉर्डिंग टू द इन्व्हायरमेंटल चेंजेस, जे काही वातावरणामध्ये जे बदल होत असतात त्यानुसार ते आपल्याला पाहायला मिळत असतात. तुम्ही वाळवंटामध्ये गेले तर तुम्हाला काटेरी झुडपे जास्त दिसत असतात, तर तेच तुम्ही जर आपल्या भागामध्ये असेल तुम्हाला काटेरी झुडपं दिसणार नाही. तुम्ही बर्फाच्या प्रदेशामध्ये गेलं तर तुम्हाला चौफेर बर्फही बर्फ दिसतात, परंतु आपल्या भागामध्ये कधी तुम्हाला बर्फ पाहायला मिळत नाही. हिमालय प्रदेशामध्ये गेलं तर तुम्हाला वारंवार तुम्हाला बर्फही बर्फ दिसणार, परंतु आपल्या भागामध्ये कधीही बर्फ दिसणार नाही. हे जे सगळे काही चेंजेस झालेले आहे, आणि त्या चेंजेसनुसार काही मानव प्राणी तिथे राहत असतात, काही प्राणी तिथे राहत असतात, हे सगळं त्या वातावरणाला अनुसरून राहत असतात. देन in ancient times there were many species of type of animal called the dinosaurs. बघा तुम्हाला माहीत असेल इन द प्राचीन काळामध्ये काय आहेत, देर वेर मेनी स्पीसीज ऑफ टाईप ऑफ ॲनिमल, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी तुम्हाला पाहायला मिळत होते. पण केव्हा, प्राचीन काळामध्ये. कॉल्ड द डायनासोर्स, आणि त्या प्राण्यांना आपण काय म्हणत असे, डायनासोर्स असे म्हणत असे. डायनॉस इन ग्रीक मीन्स टेरिबल अँड सोर्स मीन्स लिझार्ड और रेप्टाईल. डायनासोर्स मीन्स अ टेरिबल लिझार्ड. आता डायनासोर्स या शब्दाचं मिनिंग बघा. डायनॉस मीन्स ग्रीक भाषेमध्ये त्याचं मिनिंग होतं टेरिबल. टेरिबलचं मिनिंग काय होतं, डेंजरस. डेंजरचं मिनिंग काय होतं मराठीमध्ये, भयानक. म्हणजे या वस्तू खूप भयानक असतात त्याला आपण काय म्हणतो, टेरिबल. तेच ग्रीक भाषेमध्ये त्याला काय म्हणतात, डायनॉस. अँड सोर्स मीन्स ए लिझार्ड. म्हणजे तुम्ही बघा, तुम्ही बघितलं असेल सरडा बघितला असेल, तुम्ही पाल बघितले असेल. सरडा आणि पालची जशी कंडिशन असते त्याच प्रकारचा जो भाग होतो त्याला आपण काय म्हणतो, लिझार्ड म्हणत असतो. और रेप्टाईल, त्याला आपण काय म्हणतो, रेप्टाईल म्हणत असतो. दॅट असा डेंजरस प्राणी असेल जो मानवाला घातक असतो, इतर प्राण्याला जो घातक असतो त्याला आपण काय म्हणतो, डायनासोर्स म्हणत असतो. त्या डायनासोर्सचं मिनिंग काय होतं, टेरिबल लिझार्ड. त्याला काय म्हणतो आपण, टेरिबल लिझार्ड. बघा तुम्हाला याच्यामध्ये काही चित्र बघितलेले आहेत, त्या चित्रामध्ये जे काही प्राणी दिसतात तुम्हाला, ते प्राणी इतके मोठे असतात की तुम्हाला ते कधी पाहायला सुद्धा खूप त्रास होत असतात. म्हणजे जे डायनासोर जे असतात ते डायनासोर प्राणी जे आहेत तर मूळ आपल्या देशामध्ये किंवा इतर या पृथ्वीवरती राहत होतं असं आपल्याला जाणवतं. आता हे जे प्राणी असतात या प्राण्याचं संशोधन करण्यासाठी जे चार्ल्स डार्विनने जे काही संशोधन केलेलं आहे त्यानुसार आपल्याला पाहायचं आहे. बघा हा एक डायनासोर नावाचा प्राणी आहे. बघा याची शेपटी बघा, खूप शेपटी लांब नसक आहेत, शरीर किती मोठं आहेत, आणि ज्याचं शरीर कसं दिसत होतं, टेरिबल. आपण सरडा जर पाहिला तर आपण भीत नाही, पाल पाहिली तर आपण भीत नाही. अशा प्रकारचा डायनासोरचा प्राणी जर बघितला आपण तर आपल्याला भीती वाटतं. आपल्याला मच्छी पाहायला भीती वाटत नाही, समुद्रामध्ये किंवा नदीमध्ये असताना ते मासोळी पाहायला भीती वाटत नाही. परंतु एक मगरमच्छ, तो मगरमच्छ पाहायला आपल्याला भीती वाटतं, कारण तर आपल्याला डेंजरस दिसतं, टेरिबल दिसतं, आणि त्या डेंजरस थिंग्स आपण कधीही पाहू शकत नाही. बघा याच्यामध्ये काही बदल झालेले आहेत. आता पूर्वीच म्हणजे पूर्वीच्या वेळेस हा जो प्राणी तो आपल्याला कसा दिसत होता, त्यानंतर याच्यामध्ये बदल झालेला आहे, तो नंतर असा दिसत होता, त्याच्यानंतर असा दिसत होता तो,
याच्यामध्ये काही बदल झाल्यानंतर तो असा प्राणी दिसत होता आणि यामध्ये बदल झाल्यानंतर तो असा दिसत होता. म्हणजे वेगवेगळ्या प्रकार, एकच प्राणी पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्पेसिस, व्हेरियस स्पेसिस ऑफ डायनासोर्स, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे डायनासोर्स आपण त्याला पाहायला मिळत होते. तुम्ही आजही बघितलं असेल मानव प्राणी बघा, काही माणसं गोरे असतात, काही सावळे असतात, काही खूप पातळ असतात, काही जाडे असतात, काही खूप स्मॉल असतात, काही खूप टॉलेस्ट असतात. म्हणजे आपण शेवटीचा मानव प्राणी जर आपण समजलं की ह्युमॅन बिंग्स किंवा मनकाइंड असं जर म्हणत असेल तर अशाच आपल्याला लक्षात येतं की काही लोक काय असतात, गोरे असतात, काही लोक खूप काळे असतात, काही गोरे असतात, काही काळे असतात, काही स्मॉल असतात, काही हायटेड असतात, काही थिन असतात, काही फॅट असतात. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे लोक आपल्याला पाहायला मिळतात. तुम्ही दक्षिण आफ्रिकेमध्ये जर गेले असेल तर तुम्हाला ते सगळे लोक काळे दिसतात. तुम्ही भारतातील लोक बघा, इंग्लंडमध्ये लोक बघा, अमेरिकेमध्ये लोक बसतात, तिथे कसे लोक दिसतात, गोरे लोक दिसतात. ज्या ठिकाणी थंड हवेचं वातावरण आहे त्या ठिकाणी आपल्याला माणसं तुम्हाला गोरे पाहायला मिळतात, ज्या ठिकाणी उष्ण वातावरण त्या ठिकाणी लोक तुम्हाला काळे पाहायला मिळतात. म्हणजे शेवटी आपल्याला काय म्हणतो, ह्युमॅन बिंग्स और मनकाइंड असं त्याला म्हणत असतो. परंतु अकॉर्डिंग टू द इन्व्हायरमेंटल सिच्युएशन्स, अकॉर्डिंग टू द इन्व्हायरमेंटल चेंजेस वी हॅव टू फाइंड द डिफरंट टाईप ऑफ ह्युमॅन बिंग्स. तर अशाच प्रकारचे आपण वेगवेगळे डायनासोर्स आपण इथे बघितलेले आहेत. त्यानंतर बघा, सम ऑफ द डायनासोर्स some of these dinosaurs were enormous in size. काही जे डायनासोर्स खूप मोठी साईज असतात, मोठे असतात. It appears that these species of enormous dinosaurs suddenly became the extinct. हे जे काही जे मोठे असतात ते अस्तित्वात असलेले आहेत. Some sudden natural disasters or environmental changes is believed to be responsible for their extinctions. Fossils of dinosaurs with wings have been discovered. बघा, काही डायनासोर्स आपण खूप मोठ्या प्रकारचे डायनासोर्स बघितले आहे, काही डायनासोर्स आपण पंखी असताना बघितलेलं आहे, काही डायनासोर्समध्ये काहीतरी बदल झालेला आहे, चेंजेस झालेले आहे असे आपण पाहिलेले आहेत. म्हणजे निसर्गाच्या नियमानुसार प्रत्येकामध्ये बदल झालेले आहेत हे आपण पाहिलेलं आहे. त्यालाच आपण काय म्हणतो, इव्होल्युशन म्हणत असतो. तुम्ही पूर्वीच्या काळी जर पंखा बघितला असेल, त्याला 10 रुपयाचा पंखा किंवा छोटासा एक पंखा होता, आपण तो विदाऊट इलेक्ट्रिकचा वापर करत होतो. आजच्या काळामध्ये तोच पंखा आहे, पण त्याला नावच पंखा आहेत, पण तो इलेक्ट्रिसिटीचा पंखा आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. काही सील फॅन आहेत, तर काही टेबल फॅन आहेत, काही कूलर्स आहेत, काही स्मॉल फॅन्स आहे. म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारचे आपण फॅन्स पाहतो. म्हणजे याच्यामध्ये काय झालेलं आहे, वेगवेगळ्या प्रकारची बदल झालेला आहे, वेगवेगळ्या प्रकारचे चेंजेस झालेले आहेत. त्यामुळं यामध्ये बघा, चेंजेस इज बिलीव्ड टू बी रिस्पॉन्सिबल फॉर देअर एक्सटिंक्शन. फॉसिल्स ऑफ डायनासोर्स विथ विंग्स हॅव बीन डिस्कवर्ड. मग काही डायनासोर्सला आपण काय बघितलेलं आहे, विंग्स म्हणजे पंख बघितलेले आहेत. काही डायनासोर्स आपण पंख बघितलेले आहेत, जे सुरुवातीला डायनासोर्स होते त्या डायनासोर्सला आपण कधीही पंख बघितलेले नाही. आता याच्यामध्ये बघा, फॉसिल्स ऑफ डायनासोर्स विथ द विंग्स हॅव बीन डिस्कवर्ड. आता हा एक डायनासोर्स नावाचा स्केल्टन ऑफ द डायनासोर्स, म्हणजे तुम्हाला एक डायनासोरचं स्केल्टन दाखवलेलं आहे. या स्केल्टनमध्ये तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला काय, याला सुद्धा एक पंख होते, या सुद्धा डायनासोर्सला काय होतं, पंख होतं आपल्याला दिसून पडतं. इट इज बिलीव्ड दॅट सम स्पीसीज ऑफ टू लेग अँड विंग डायनासोर्स इव्हॉल्व्ड इन टू द बर्ड्स. म्हणजे अशाच प्रकारचं डायनासोर्स आहे. या डायनासोर्सचं पक्षामध्ये रूपांतर झालेलं असं आपण पाहिलेलं आहे. म्हणजे पहिला जो डायनासोर बघितला तो खूप मोठा होता, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आपण डायनासोर्स बघितलेले होते. म्हणजे त्याच्यामध्ये वातावरणानुसार किंवा दीर्घकाळानुसार त्याच्यामध्ये बदल झालेले होते. आता याच्यामध्ये बघा, तुम्हाला दिसत आहे हा एक डायनासोर्स आहे आणि या डायनासोर्सला काय झालेलं आहे, 2 पाय दिसत आहेत आणि त्याला हात सुद्धा दिसत आहेत आणि पंख सुद्धा दिसत आहेत. म्हणजे हे जेव्हा आपण पाहतो तेव्हा असं जाणवतं की हे सगळं कशाला प्रकार आहेत, त्यांच्यामध्ये होणारे बदल्स आहेत. देन खाली बघा, हा एक पंखाचा दिसलेला आहे, अ रिकन्स्ट्रक्टेड पिक्चर ऑफ द डायनासोर्स विथ द विंग्स. म्हणजे पहिल्यामध्ये आपण 4 पाय त्याला बघितले होते, दुसऱ्यामध्ये बघा त्याला पंख सुद्धा बघितले. म्हणजे हे सुद्धा काय डायनासोर्सचाच प्रकार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये हळूहळू वर्षानुवर्षे प्रदीर्घ काळाने त्याच्यामध्ये बदल झालेले आहेत. त्यानंतर बघा, द स्टेजेस ऑफ इव्हॉल्युशन ऑफ ॲनिमल्स. स्टेजेस ऑफ इव्हॉल्युशन्स ऑफ ॲनिमल्स म्हणजे प्राण्यामध्ये बदल कसे झालेले आहे, त्या प्रत्येक प्राण्यामध्ये किंवा त्या प्राण्यामध्ये हळूहळूपणे जे काही बदल झालेले आहेत ते तुम्हाला इथं पाहायला मिळतं. द स्टेजेस ऑफ इव्हॉल्युशन ऑफ ॲनिमल्स. वी हॅव लर्न इन द प्रिव्हियस लेसन दॅट लाईफ ऑन अर्थ बिगॅन विथ युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम नोन ॲज अ प्रोटोझोआ.
तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा माहिती आहे की या पृथ्वीवर अस्तित्व असणारा प्राणी म्हणजे जलचर प्राणी आणि त्या पाण्यामध्ये सापडला जो प्राणी आहे त्याचं नाव होतं आहे प्रोटोझा. म्हणजे युनिसेलर ऑर्गॅनिझम आहेत. ठीक आहे, युनिसेलर ऑर्गॅनिझम हे सगळं प्रोटोझा तुम्हाला कुठे सापडलेला आहे? पाण्यामध्ये सापडलेला आहे. म्हणजे या पृथ्वीवरचा सर्वात पहिला जीव म्हणजे काय होता? प्रोटोझा. These unicellular organisms gave rise to multicellular living things. The multicellular organism evolved gradually and various classes of plants and animals came into the being. आता जो हा प्लॉटोझा नावाचा जो छोटासा जीव होता, हे या जीवाचं वेगवेगळ्या छोट्या छोट्या लिव्हिंग थिंग्समध्ये बदल झालेले आहेत आणि लिव्हिंग थिंग्समध्ये हळूहळू ग्रॅज्युअली, बघा इथे शब्द दिला आहे, ग्रॅज्युअली आणि व्हेरियस क्लासेस, वेगवेगळ्या प्रकारामध्ये बदल झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये प्लांट्समध्ये सुद्धा बदल झालेले आहेत आणि ॲनिमल्स, प्लांट्स आणि ॲनिमल्स याच्यामध्ये बदल झालेले आहेत. आणि बदल झाल्याच्या नंतर तुम्हाला आज जे काही वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, जे काही वेगवेगळ्या प्रकारचे वनस्पती तुम्हाला पाहायला मिळत आहे ते यामधून त्याची उत्पत्ती झालेली आहेत आणि त्याला खूप दीर्घकाळ, खूप वर्ष लागलेले आहेत, हे आपल्याला पाहायला मिळतं. द फॉलोविंग्स आर द स्टेजेस ऑफ द इव्हॉल्युशन ऑफ ॲनिमल. फॉलोविंग स्टेजेस, आता बघा त्यांचे कोणकोणते स्टेजेस आहेत ते स्टेजेस तुम्हाला इथे दिलेले आहेत. त्या स्टेजेस तुम्हाला दोन भागामध्ये वर्गीकरण केलेलं आहे. फर्स्ट आहे इन्व्हर्टिब्रेट्स अँड सेकंड आहे व्हर्टिब्रेट्स. इन्व्हर्टिब्रेट्स अँड व्हर्टिब्रेट्स असे दोन भागामध्ये त्याच्या प्राण्यांचं वर्गीकरण केलेलं आहे. आता बघा इन्व्हर्टिब्रेट्स म्हणजे काय होतं? ॲनिमल्स विदाउट बॅकबोन आर कॉल्ड इन्व्हर्टिब्रेट्स. फॉर एक्झाम्पल अ स्नेल. असे जे काही प्राणी आहेत ज्या प्राण्याला बॅकबोन नाहीत, म्हणजे पाठीचा जो कणा नाहीत, जो पाठीचा कणा नाहीत, अशा ज्या प्रकारचे प्राणी जर असेल तर त्याला काय म्हणतो आपण? इनव्हर्टिब्रेट्स. त्याला काय म्हणतो आपण? इनव्हर्टिब्रेट्स विदाउट बॅकबोन. ॲनिमल्स विदाउट अ बॅकबोन आर कॉल्ड द इनव्हर्टिब्रेट. अशा प्रकारचे प्राणी असतात त्याला आपण काय म्हणत असतो? स्नेल. तुम्ही बघितलं असेल, गोंगलगाय वगैरे बघितलं, गांडूळ बघितलं असेल, हे सगळे प्राणी कशामध्ये येत असतात? इनव्हर्टिब्रेट्स. आता बघा सेकंड व्हर्टिब्रेट्स. व्हर्टिब्रेटचे प्राणी जे कोणकोणते असतात? Animals which have a backbone are called the vertebrates. Look at the one given below. Aquatic animals, example fish. आता बघा हे जे काही व्हर्टिब्रेट्स आहे असे जे काही ॲनिमल्स असतात ज्या ॲनिमल्सला बॅकबोन असतात, म्हणजे समजा म्हैस आहे, काऊ आहे, बफेलो आहेत, हॉर्स आहे, ह्युमॅन बिंग्स, हे जे लोक आहे ह्या सगळ्यांना काय दिसतात? पाठीचा कणा आहेत. आणि पाठीचा कणा असल्यामुळे ताट राहू शकतात किंवा सरळ राहू शकतात, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे बदल होऊ शकत नाही. अशांना काय आपण म्हणतो? व्हर्टिब्रेट्स म्हणत असतो. त्याला आपण काय म्हणत असतो? व्हर्टिब्रेट्स. लुक ॲट द वन्स गिवन बिलो. दिस इज द वन एक्झाम्पल हॅज गिवन हिअर फिश, नॉट अ फिनिश, फिश. देन सेकंड फिश. अनदर meaning, another animals are there. The different type of animals are there. Different type of animals there, and these animals we have to observe every time. These second amphibians means animals which live in a water and also on the land. For example, a frog. काही असे आपण प्राणी नेहमी पाहत असतो, काही जमिनीवर राहत असतात तर काही पाण्यामध्ये राहत असतात. फ्रॉग सारखे ॲनिमल्स असतात, ते काही जमिनीवर राहत असतात, काही पाण्यातही राहत असतात. काही असे प्राणी असतात फक्त पाण्यात राहत असतात, काही असे प्राणी असतात जे फक्त जमिनीवर राहत असतात. म्हणजे वेगवेगळ्या प्रकार त्याचं आपण क्लासिफिकेशन केलेलं आहे. त्याला म्हणतो ॲम्फिबियन्स. ॲनिमल्स विच लिव्ह इन वॉटर अँड ऑल्सो ऑन लँड. फॉर एक्झाम्पल अ फ्रॉग. हा जो नावाचा प्राणी आहे फ्रॉग आपण सगळ्यांनी बघितला असेल, परिचयाचा प्राणी आहे. आपण तो नेहमी संध्याकाळच्या वेळी पाहतोय. तो पाण्यामध्ये राहतो आणि कधी काय आपण विहिरीमध्ये पण पाहतो, नदी नाल्यामध्ये सुद्धा पाहतो आणि जमिनीवर सुद्धा पाहतो. म्हणजे याला जशी वेळ मिळाली तशी तो राहण्याचा तो प्रयत्न करत असतो. सेकंड बघा मग बर्ड्स आहे. हे जे पक्षी जे असतात ते जमिनीवर पण राहतात, पाण्यावर कमी प्रमाणात राहतात, झाडावर पण राहतात आणि जमिनीवर पण राहतात. त्यानंतर बघा सेकंड काही जे प्राणी असतात त्याला आपण रेप्टाईल्स म्हणतो, सरपटणारे प्राणी. त्याला आपण काय म्हणतो? रेप्टाईल्स, सरपटणारे प्राणी. आता हे जे सरपटणारे जे प्राणी असतात, सरपटणारे जे प्राणी तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, रेप्टाईल्स ॲनिमल्स विच क्रॉल. फॉर एक्झाम्पल अ स्नेक. म्हणजे स्नेक नावाचा जो प्राणी हा कधी नेहमी सरपटणार असतो. तो जमिनीवर कधी आपला उभा होता दिसत नाही, त्याला दोन पाय नसते आणि त्याला हात पण नसतं, पण तो कसा असतो? सरपटणारा प्राणी असतो. त्याच्यानंतर बघा त्याला आपण मॅमल्स, एक्झाम्पल अ काऊ. सेकंड एक्झाम्पल आहे काऊ. सगळ्यांना तुम्ही बघितलं असेल काऊ कधी पाण्यामध्ये राहत नाही, ती कधी जमिनीवर राहत असतात. म्हणजे हे जे प्राणी जे असतात ते आपण नेहमी कुठे पाहत असतो? जमिनीवर पाहत असतो.
आणि हे सगळे प्राणी आपण जमिनीवर पाहत असतानाच आपल्याला याचा सगळ्यांचा अनुभव येत असतो. मॅमल्स आर द मोस्ट इव्हॉल्युटेड ॲनिमल्स अमॉंग द व्हर्टिब्रेट्स. द फॉलोविंग आर द कॅरेक्टरिस्टिक ऑफ मोस्ट ऑफ द मॅमल्स. अ ग्रोथ ऑफ द बेबी इन द मदर्स होम फॉर सम टाईम बिफोर बर्थ. द बेबी इज फेड ऑन द मदर्स मिल्क फॉर सम टाईम आफ्टर बर्थ. आता बघा, काही तुम्ही प्राणी बघितले असेल, काही प्राणी तुम्हाला दूध देत असतात, काही प्राणी तुम्हाला दूध देत नाही. काही प्राणी स्वतः आपल्या पिल्लांना जन्म दिल्याच्यानंतर जेवण देत असतात आणि काही असे प्राणी आहेत स्वतः जन्म दिल्याच्यानंतर ते जेवण देऊ शकत नाही, त्याचं पालनपोषण ते वेगळ्या पद्धतीने करत असतात. आता असे जे काही प्राणी याच्यामध्ये बघा, एक मॅमल्स म्हणजे काऊ. मॅमल्स आर द मोस्ट इव्हॉल्युटेड ॲनिमल्स अमॉंग द व्हर्टिब्रेट्स ॲनिमल्सपैकी, म्हणजे ज्याला बॅकबोन असतात अशा प्राण्यांपैकी एक काऊ असे ॲनिमल्स आहेत. द फॉलोविंग आर द कॅरेक्टरिस्टिक ऑफ द मोस्ट ऑफ द मॅमल्स. फॉलोविंग आर द कॅरेक्टरिस्टिक ऑफ मोस्ट ऑफ द मॅमल्स. या कॅमल्समध्ये किंवा या मॅमल्स ॲनिमलमध्ये एक वेगळ्या प्रकारचे तुम्हाला कॅरेक्टरिस्टिक दिसून येतात, ते याप्रमाणे. फर्स्ट, ग्रोथ ऑफ द बेबी इन द मदर्स होम फॉर सम टाईम बिफोर बर्थ. म्हणजे जन्माच्या अगोदर गायच्याच पोटामध्ये किंवा गायच्या शरीरामध्ये त्या पिलांची वाढ होत असतं. जे तुम्ही गायचं पिल्लू नेहमी बघितलं असेल, त्या गायच्या पिल्लूची काही दिवस म्हणजे 9 महिने किंवा 8 महिने त्या पोटामध्ये असतं. म्हणजे त्याची जे पिलांची जे वाढ होईल जन्माच्या अगोदर कुठे होत असतं? पोटामध्ये. देन द बेबी इज फेड ऑन द मदर्स मिल्क फॉर सम टाईम आफ्टर बर्थ. आणि जन्म दिल्याच्या नंतर तीच काऊ आपल्या पिलांना दूध देत असतं. म्हणजे जन्म दिल्याच्या नंतर ती आपल्या पिलांना दूध देत असतं आणि त्याला वाढवत असतं. म्हणजे पहिल्यांदा काही दिवस ते काय, तर शरीराची पूर्ण वाढ होण्यापर्यंत ते आपल्या पोटामध्ये ते वाढ करून आणतं आणि त्याच्यानंतर ते आपलं पिलू दीर्घकाळ टिकावं आणि ते तंदुरुस्त असावं आणि जीवन जगावं या दृष्टिकोनातून ती आपल्या पिलांना दूध देत असतं. हे त्याचे काही कॉमन क्वालिटीज असतात. तुम्ही हे अशाच बाबतीत तुम्ही म्हैसचं बघत असतात, अशाच पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या प्राण्यांचं बघत असतात, गोट वगैरे असं तुम्ही पाहता. ते सगळ्यात कॉमन क्वालिटी तुम्हाला ते दिसून येत असतं. याच्यामध्ये बघा, द प्लॅटिपस अँड सम स्पीसीज ऑफ अँटियर आर एक्सपेक्शन टू दिस. आता असे काही प्राणी असतात, ते काही प्राणी तुम्हाला यापेक्षा वेगळे असतात. आता या प्राण्यामध्ये बघा, हा जो एक प्राणी आहे बघा, हा तुम्हाला एक प्राणी दिसतो, हा एक पक्षासारखा तुम्हाला प्राणी दिसतो. त्याला काय म्हणतो? प्लॅटिप्स. आता हा प्राणी, या प्राण्याची काय वैशिष्ट्य आहे ते आपल्याला बघायचं आहे. आता या प्राण्याचे वैशिष्ट्य काय आहेत बघा. आर कन्सिडर मॅमल्स बिकॉज इवन दो दे ले एग्स दे सकेल देअर यंग वन्स. बघा, हे जे काही प्राणी असतात हे काय देत असतात? अंडे देत असतात. हे प्राणी काय देत असतात? पिलांना जन्म देत असतात पण अंडे देत असतात. म्हणजे जे आपले काही प्राणी असे असतात की आपल्या पोटामध्ये त्यांची वाढ करतात आणि वाढ झाल्यानंतर त्यांना जन्म देत असतात. आणि काही असे प्राणी असतात ते आपल्या अंड्यांच्या माध्यमातून जन्म देत असतात. आर कन्सिडर मॅमल्स बिकॉज इवन दो दे ले एग्स दे सकल देअर यंग्स वन. आणि ते आपल्या पिलांना जन्म देत असतात. अशा प्रकारचे बघा, खाली एक प्राणी दिलेला आहे, ॲन ॲनिटियर. सेकंड, ॲपीज. आता बघा, आपण काय बघितलेलं आहे? इनव्हर्टिब्रेट्स अँड व्हर्टिब्रेट्स. म्हणजे 2 प्रकारचे प्राणी बघितले आहेत. ज्याला पाठीचा कणा असतो असे प्राणी बघितले, त्याला पाठीचा कणा नसतो असे सुद्धा प्राणी बघितले. काही प्राणी बघा जन्म देत असतात आपल्या पिलांना, आपल्या पोटामध्ये त्यांची वाढ करत असतात आणि त्यांना जन्म दिल्यानंतर त्यांना दूध पाजून त्यांना मोठं करण्याचा प्रयत्न करत असतात. काही अशी प्राणी असतात अंड्यांच्या माध्यमातून आपल्या पिलांना जन्म देत असतात. अशा प्रकारचे प्राणी आपण हळूहळू उत्क्रांतीच्या माध्यमातून ते आपण बघितले. त्याच्यामध्ये हळूहळू चेंजेस झालेले आहे. आपण वी से दॅट ग्रॅज्युअली चेंजेस इनर अँड आउटर. अकॉर्डिंग टू द इन्व्हायरमेंटल थिंग्स. सेकंड, वी हॅव टू डिस्कस ॲपीज. विच थिंग्स वी हॅव टू डिस्कस? ॲपीज. दॅट ॲपीज थिंग्स हिअर व्हेरी इझी. ॲपीज म्हणजे काय? तो एक माकडाचा एक प्रकार आहे. ॲपीज हे काय आहे? माकडाचा प्रकार आहेत. आणि माकडाचा प्रकार असताना तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, माकड सगळ्यांनी बघितलं असेल, वानर सगळ्यांनी बघितलं असेल. माकड बघितलं असेल सगळ्यांनी, वानरसुद्धा बघितलं असेल. आणि माकड आणि वानरमध्ये थोडा फरक आहे. माकड आणि वानरमध्ये काय असतात? थोडा फरक आहे. तो फरक सगळ्यांना माहीत आहे. म्हणजे ॲपीज कसं असतं आणि माकड कसं असतं. म्हणजे माकडासारखं असतं काय? थोडं ॲपीज असतं. ॲपीज आर समवॉट लाईक ह्युमन्स इन द अपिअरन्स. त्याला आपण काय म्हणत असतो?
मराठीमध्ये ॲपीज आर समवॉट लाईक ह्युमन इन अ अपिरन्स, दे मोस्टली लिव्ड ऑन ट्रीज. ते कुठे राहत असतात? झाडावर राहत असतात. ती कुठे राहत असतात? झाडावर राहत असतात. एक छोटंसं असतं माकड, माकडासारखं असतो. वानर आणि माकडामध्ये थोडा वेगळा फरक असतो. म्हणजे त्या ॲपीज आणि माकडामध्ये वेगळा फरक असतो. माकडाचं तोंडसुद्धा काळं असतं आणि याचं तोंड काळं नसतं, पण ते माणसासारखं दिसत असतं. दे मोस्टली लिव्ड ऑन द ट्रीज. दोज स्पीसीज ऑफ ॲपीज विच कंटिन्यू टू लिव्ह ऑन ट्रीज रिटेन देअर ओरिजिनल ॲपीलाईक फॉर्म. आणि असे जे सगळे एका जातीचे प्राणी एका झाडावर जर राहत असेल तर त्यांचा एक समूह तयार होत असतो आणि समूह तयार झाल्याच्यानंतर त्यांचं एक वेगळी जात आपल्याला दिसून येतं. However, in the grassland, some apies species were forced to move around on the ground. ज्या भागात ग्रासलँड आहे म्हणजे गवताळ भागाचा जो प्रदेश आहे त्या प्रदेशामध्ये आपल्याला अशा प्रकारचे वेगवेगळे प्राणी पाहायला मिळतं. These species evolved gradually and in time gave rise to the human species. This happened first on the African continent. आफ्रिकन खंडामध्ये अशा प्रकारचे तुम्हाला ॲपीस पाहायला मिळते. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे ॲपीस तुम्हाला कुठे पाहायला मिळतं? आफ्रिकन कॉन्टिनेंट म्हणजे आफ्रिकन खंडामध्ये. द फर्स्ट ह्युमन स्पीसीज इज कॉल्ड द प्रिमिटिव्ह मॅन. म्हणजे या ॲपीज म्हणून हळूहळू मानवाची उत्पत्ती व्हायला लागली आणि याच्यामध्ये थोडं हळूहळू बदल व्हायला लागले आणि आज जो आपल्याला माणूस दिसत आहे त्या प्रकारचा माणूस याहीपेक्षा वेगळा माणूस तुम्हाला पहिल्यांदा तो दिसू लागला होता. त्याचं नाव होतं प्रिमिटिव्ह मॅन. फर्स्ट स्टेज द फर्स्ट ह्युमन स्पीसीज इज कॉल्ड द प्रिमिटिव्ह मॅन. प्राथमिक लेवलचा माणूस. प्रिमिटिव्ह मीन्स द फर्स्ट. इन द नेक्स्ट लेसन वी शॉल लर्न मोर अबाउट द इव्होल्युशन ऑफ द ह्युमन स्पीसीज. नेक्स्ट टाइम वी हॅव टू लर्न दॅट लेसन इव्होल्युशन ऑफ द ह्युमन स्पीसीज. म्हणजे मानवाची उत्पत्ती कशी झालेली आहे, मानवामध्ये कशा प्रकारचे बदल झालेले आहे आणि आजचा माणूस आणि या प्राचीन काळातला माणूस याच्यामध्ये काय फरक आहे हे आपल्याला नेक्स्ट लेसनमध्ये पाहायला मिळतं. म्हणजे या लेसनमध्ये काय पाहायला मिळालं आपल्याला? काय शिकलो आपण? इव्होल्युशन म्हणजे काय होतं? ग्रॅज्युअली चेंजेस. दॅट इज अ ग्रॅज्युअली चेंजेस अकॉर्डिंग टू द इन्व्हायरमेंट. ग्रॅज्युअली चेंजेस जर होत असेल, हळूपावरपणे चेंजेस होते त्याला आपण काय म्हणतो? इव्होल्युशन म्हणजे उत्क्रांती म्हणत असतो. आणि अशाच प्रकारचे उत्क्रांतीचे आपण पार्ट आपण याच्यामध्ये बघितलेले आहेत. हे सगळं आपल्याला कुठे पाहायला मिळत आहे? या लेसनमध्ये पाहायला मिळालेले आहेत. द कन्सेप्ट ऑफ इव्होल्युशन, द सेकंड द स्टेजेस ऑफ इव्होल्युशन ऑफ ॲनिमल्स अँड थर्ड इज अँड ॲपीज. हे सगळं आपल्याला तुम्हाला या लेसनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्हाला काय करायचं आहे? हा लेसन पुन्हा रीड करायचा आहे आणि लेसन रीड केल्याच्यानंतर तुम्हाला जे काही क्वेश्चन आन्सर असतील ते तुम्हाला शॉर्टमध्ये लिहायचे आहेत. जोपर्यंत तुम्ही हा लेसन रीड करणार नाही तोपर्यंत तुम्हाला काही समजणार नाही. आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे जे कन्सेप्ट आहे ते तुम्हाला लर्न करायचे, त्याचं डेफिनेशन लर्न करायचे आहे, पाठांतर करायचं आहे आणि ते प्रॉपर तुम्हाला समजून घ्यायचं आहे. आता बघा, तुम्हाला पेज नंबर 18वर तुम्हाला क्वेश्चन दिलेला आहे एक्झरसाइज. Very easy. Fill in the blanks. The first systematic explanation of the concept of evolution was given by Charles Darwin. Are the most evolved animals among the vertebrates? Aquatic animals, amphibian animals and mammals. तुम्हाला शोधून ते तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर बघा फर्स्ट क्वेश्चन. सेकंड क्वेश्चनमध्ये बघा, answer each question in one sentence. What do we call animals which live in a water and also on the land? जे प्राणी जमिनीवर राहतात आणि पाण्यातसुद्धा राहतात अशा प्राण्यांना आपण कोणता प्राणी म्हणतो ते तुम्हाला लिहायचं आहे. वेअर डीड द फर्स्ट ह्युमन अपियर्स? वेअर डीड द फर्स्ट ह्युमन्स अपियर? सर्वात पहिला व्यक्ती कोण आणि कसा? प्रिमिटिव्ह ह्युमन बिंग्स. दे कॅन गिव्ह द रिझन फॉर द फॉलोविंग. द स्पीसीज ऑफ डायनासोर्स विच वेअर इनॉर्मस इन साईज सडनली बिकेम एक्सटिंक्ट. असं तुम्हाला रिझन द्यायचं आहे. ते तुम्हाला फर्स्ट पॅराग्राफमध्ये दिलेलं आहे, फर्स्ट पेज नंबर 15वर. In the course of time, a new species with characteristic different from the original species is created. ते सुद्धा तुम्हाला सेकंड म्हणजे 16 पेज नंबर दिले ते तुम्हाला लिहायचं आहे. देन fill in the blanks in the concept chart given below. एक तुम्हाला चार्ट दिलेला आहे, त्या चार्ट तुम्हाला फिलअप करायचा आहे. इव्होल्युशन अँड थिंग्स, लिव्हिंग थिंग्समध्ये बघा एक दिलं आहे ॲनिमल्स विदाउट बॅकबोन आणि व्हर्टिब्रेट्स. आता ॲनिमल्स विदाउट बॅकबोनचे कोणकोणते आहे? वॉर्म्स आहे, हे सगळे तुम्हाला इथं फिलअप करायचे आहे. व्हर्टिब्रेट्स आहे, तुम्हाला इथे सुद्धा तुम्हाला कोणकोणते व्हर्टिब्रेटचे ॲनिमल्स ते तुम्हाला फिलअप करायचे आहे आणि हे सगळे तुम्हाला लेसन रीड करून तुम्हाला फिलअप करायचे आहे. नेक्स्ट बघा तुम्हाला दिलेलं आहे ॲक्टिव्हिटी मेक अ मॉडेल ऑफ द डायनासोर्स. तुम्हाला डायनासोर्सचं मॉडेल बनवायचं आहे.
प्रोजेक्ट आहे कलेक्ट पिक्चर ऑफ इन्व्हर्टिब्रेट्स अँड व्हर्टिब्रेट्स, स्टिक देम इन द नोटबुक अँड राईट डाऊन देअर कॅरेक्टरिस्टिक. तुम्हाला व्हर्टिब्रेट्स अँड इनव्हर्टिब्रेट्स प्राण्यांची तुम्हाला चित्र कलेक्ट करायचे आहे आणि ते तुम्हाला चित्र कलेक्ट केल्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या नोटबुकमध्ये स्टिक करायचे आहे आणि स्टिक केल्याच्यानंतर त्याचे कॅरेक्टरिस्टिक कोणते आहे ते तुम्हाला तिथे लिहायचे आहे. बघा हे तुम्हाला हा तुमचा झाला प्रोजेक्ट. डू यू नो दिस अबाउट दिस पर्सन? दिस इज अ व्हेरी ग्रेट पर्सन वी हॅव टू डिस्कस हिअर. चार्ल्स डार्विन. Who was a Charles Darwin? We have to discuss here. In the year 1859, Charles Darwin proposed his theory of evolution in his book On the Origin of Species. Before Darwin, the scientist Carl Linnaeus had introduced his method of classifying animals. He had expressed the opinion that going by a structure of the body, the human species and some ape species appeared to be related. In his first book, Darwin had not expressed any defined opinion about this relationship. In 1871, he published his second book, The Descent of Man. In this book, he drew attention to the fact that even though humans do not have tails, त्यांनी काय सांगताय, दो ह्युमॅन डू नॉट हॅव अ टेस्ट, ते आमच्या मानवी जो पूर्वीचा जो माणूस होता त्याला शेपटी नव्हती त्यांचं मत आहे. The last bone of their spine is a vestige of the tail. He also noted that some other non-functional and or unnecessary structures in the human body, such as the wisdom teeth, are indicators of the process of evolution. He accepted the inference that humans had evolved from tailless apes like gorilla and the chimpanzee that lived in the jungles of Africa. However, no evidence had been found till then in support of his theory. The necessary evidence became available only in the 20th century. हे सगळं जे आपल्याला थिअरीज आपण रिडिंग केलेली आहे ही चार्ल्स डार्विनची थिअरी रिडिंग केली आहे. हा चार्ल्स डार्विनचा फोटो आहे. चार्ल्स डार्विन बर्थ 1809 म्हणजे 1809 मध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. डेथ 1882 आणि त्याचा मृत्यू झाला आहे 1882 मध्ये झालेला आहे. म्हणजे अशा प्रकारचे आपण हा जो लेसन आहे इव्हॉल्युशन लेसन आपण या ठिकाणी आपण समजून घेतलेला आहे. तुम्हाला पुन्हा एकदा दोनदा त्याचं रीडिंग करायचं आहे. प्रत्येक कन्सेप्ट समजून घ्यायचे आहे आणि कन्सेप्ट समजून घेतल्याच्या नंतर तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. थँक्यू सो व्हेरी मच.